महायुतीचे कणकवली देवगड वैभववाडीचे उमेदवार म्हणून माझ्या सर्व प्रमुख नेत्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आत्ताच मी माझा उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे। मी ह्या निमित्ताने माझ्या महायुतीचे सर्वच प्रमुख नेते मंडळी, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री सन्मान्य अमित शाह साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य नड्डा साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळे साहेब, या सगळ्या नेते मंडळींचं मी मनापासून आभार मानतो की मला कणकवली देवगड वैभववाडीचा तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करण्याची यांनी संधी दिली, यासाठी मनापासून आभार मानतो। गेली 10 वर्ष या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाची सेवा मी आतापर्यंत करत आलेलो आहे। या 10 वर्षाचा प्रत्येक दिवस 24 तास मी माझ्या जनतेच्या सेवेमध्ये कुठेही कमी पडायला काही दिलेलं नाही आहे। मी गेली 10 वर्षामध्ये 8 वर्ष विरोधी पक्षाचा आमदार होतो, 2 वर्ष सत्ताधारी आमदार म्हणून माझ्या जनतेची सेवा करण्याची मला संधी मिळाली। पण या 2 वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यापासून मी माझ्या 8 वर्षाचा पूर्ण बॅकलॉग मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे भरू शकलो, त्यामुळे निश्चित पद्धतीने समाधान आहे। आज 10 वर्ष मी माझ्या जनतेची सेवा आत्तापर्यंत करत आलेलो आहे आणि या पुढचे 5 वर्ष परत एकदा आपली सेवा करण्याची संधी मी ह्या निमित्ताने एकदा मागण्यासाठी मी इथे उतरतो आहे, सेवा करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे। मी काय ह्या निमित्ताने जास्त बोलणार नाही आहे, कारण का 20-22 दिवस मी आपल्याशी संवाद साधणारच आहे। पण ह्या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांचे मी मनापासून आभार मानेन की हे 10 वर्ष आपण जे मला ताकद दिली, मला साथ दिलं, त्याचमुळे मी माझ्या जनतेची, माझ्या मतदारांची सेवा करू शकलो। आज माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, मी ह्या निमित्ताने कोणावरही मी टीका करणार नाही। मी माझ्या 2 निवडणुकीमध्ये 2014 आणि 19मध्ये आपण अनुभव घेतला असेल, मी माझ्या कधीच प्रतिस्पर्धी उमेदवारांवर टीका करत नाही, काही बोलत नाही। आणि ह्यावेळी तर माझे जुने मित्रच माझ्या विरोधात उभे केलेला आहे। माझी राणे समर्थकच आहेत आणि बिचाऱ्यांना कोणी मिळत नव्हतं म्हणून माझ्या मित्रांना डोक्यावर टिळक लावून माझ्या विरोधात उभं केलेलं आहे। म्हणून त्यांनी 20-22 दिवस मेहनत करावी, जे काही शक्य असेल ते आपली दिवाळी गोड करावी, मी पूर्ण पद्धतीने त्यांना सहकार्य करीन, एवढं ह्या निमित्ताने मी आवर्जून सांगेन। शेवटी माझी जनता, माझे मतदार ही निवडणूक लढणार आहे। मी जेव्हा माझ्यावर कोणीही खालच्या पातळीवर टीका करतात, राणे साहेबांवर टीका करतात, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळीवर टीका करतात, तेव्हा माझी जनताच मला सांगते की नितेशजी तुम्ही बिलकुल उत्तर देऊ नका, तो आमचा अधिकार आहे। जो कार्यकर्ता, जो लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आमच्याबरोबर वावरला नाही, पण आमच्या घरातला मुलगा, मित्र आणि सहकारी म्हणून वावरला, त्याच्यावर कोणी टीका करत असेल तर आम्ही त्याला उत्तर देणार, हे माझी जनता आत्तापर्यंत मला सांगत आलेलं आहे। आणि मी ही निवडणूक कोणाचे हिशोब चुकता करण्यासाठी, कोणावर टीका करण्यासाठी लढवत नाही आहे बांधवा। गेली 10 वर्ष माझ्या नेते मंडळींनी जे मला आशीर्वाद दिलात, जे निधी आत्तापर्यंत मला उपलब्ध झाली, तेवढी निधीचा वापर करून आपली सेवा करण्याचा प्रयत्न केला। माझ्या मतदारसंघामध्ये 263 गावं आहेत, प्रत्येक गावाला न्याय देण्याचं काम मी माझ्या माध्यमातून आत्तापर्यंत करत आलेलो आहे। मी आपल्याला ह्या निमित्ताने एवढाच विश्वास देतो, शब्द देतो, हे पुढची 5 वर्ष जे काही सेवा प्रत्येक गावामध्ये आपली काही अपेक्षा असतील, उरलेली काही कामं असतील, मी परत एकदा आपल्याला विश्वास देतो, पुढची 5 वर्ष आपल्या त्याच तत्परतेने आणि निष्ठेने मी सेवा करीन, एवढा विश्वास आणि शब्द तुमचा ह्या निमित्ताने देतो।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.